नमस्कार. फॅन कॉलिंग मध्ये मी विशाल पाटील आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. फॅन कॉलिंगच्या आजच्या भागात आपल्या सोबत आहेत अभिनेते उपेंद्र लिमय. उपेंद्र, खूप खूप स्वागत तुमचं आमच्या या स्टुडिओमध्ये आणि फॅन कॉलिंग मध्ये. थँक्यू. सुरुवातीला अगदी थोडक्यात तुमचा परिचय आपल्या प्रेक्षकांना आपण करून देऊयात, आणि तो म्हणजे की लोकप्रिय मराठी अभिनेते म्हणून उपेंद्र लिमय सगळ्यांना परिचित आहेतच. सशक्त अभिनय, देवदत्त आवाजातली जरब, करारी व्यक्तिमत्व आणि नेहमीच निरनिराळ्या भूमिकांमधून रसिकांचं मनोरंजन करत असतात. मराठी तसंच हिंदी चित्रपटांमधून सुद्धा आपल्या अभिनयानं प्रेक्षकांची मनं त्यांनी जिंकली आहेत. जोगवा या चित्रपटाच्या भूमिकेसाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार देखील त्यांना मिळालेला होता. तर उपेंद्र आता सूर सपाटा या आगामी मराठी चित्रपटात कबड्डी प्रशिक्षकाच्या भूमिकेत देखील दिसणार आहेत. तुम्ही देखील तुमच्या मनातील प्रश्न उपेंद्र यांना विचारू शकता. त्यासाठी आमचा टोल फ्री क्रमांक आहे 1800-1033-043 यावरती कॉल करून तुम्ही देखील प्रश्न विचारू शकता. सगळ्यात आधी मला प्रश्न विचारावा असं वाटतोय की 2019 वर्ष जे आहे ते कसं आणि काय वेगळं करण्याचं उपेंद्र आपण ठरवलंय? वेगळं असं काही प्लॅन नसतो. दरवेळेस काहीतरी इंटरेस्टिंग करावं. म्हणजे आतापर्यंत जे करिअर आहे ह्यातलं मी काहीच प्लॅन केलं नव्हतं. माझा सिंपल एक विचार असा राहिलेला आहे, यू जस्ट कीप ऑन ट्राईंग, ट्राय टू गिव्ह युअर बेस्ट, द बेस्ट, अँड लेट समवन एल्स प्लॅन समथिंग फॉर यू. तुम्ही तुमचं उत्तम देण्याचा प्रयत्न करा. तुमच्याकडे जे काम येईल, ज्या भूमिका येतील, त्या व्यक्तिरेखा तुम्ही अत्यंत समर्थपणे सादर करा. त्या जर का तुम्ही उत्तम केल्यात तर तुमच्याकडे चांगलं काम येण्याची प्रॉबेबिलिटी असते. म्हणजे अगदी माझ्या पेश श्री जोगवा किंवा आत्ता येऊन गेलेला मुळशी पॅटर्न, धग, सरकार राज, ह्या कुठल्याच भूमिका होत्या मी स्वतः ठरवल्या नव्हत्या की आम्ही करायच्या आहेत. माझ्या आधीच्या कामावर विश्वास ठेवून किंवा माझं आधीचं काम प्रचंड आवडल्यामुळे त्या माझ्याकडे आलेल्या आहेत. त्यामुळे यू जस्ट कीप ऑन ट्राईंग अँड ट्राय टू गिव्ह युअर बेस्ट. बरं, आता सुरूसपाटा जो येतोय त्याच्याबद्दल अनेक अपेक्षा देखील असतील, आणि कशा प्रकारचा सिनेमा असेल? एक अस्सल मातीतली कलाकृती असं मी म्हणेन. आणि मला नेहमीच मराठी फिल्मच्या बाबतीत, रिजनल फिल्मच्या बाबतीत असं वाटत आलेलं आहे की आपल्या फिल्मचं जर का बलस्थान असेल तर तो आपला कंटेंट आहे, आपलं कथानक आहे. त्यामुळे अशीच एक अस्सल मातीतली कथा, अस्सल मातीतलं कथानक, आणि त्याच्यातलं एक अण्णा भोसले नावाचं अत्यंत एक ऑथर बॅक कॅरेक्टर. त्यामुळे एखादा वेडा ऍक्टर असं म्हणेल की मी करत नाही. फार भन्नाट असा उपेंद्र दिसलाच नाहीये. असा उपेंद्र या निमित्ताने पहिल्यांदाच अण्णा भोसलेच्या रूपात दिसेल. बरं, पहिले फॅन आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत आणि ते आहेत पुण्यातून सुमन 12% आपल्यासोबत आहेत. विचारा सुमन आपला प्रश्न. हॅलो. हॅलो, नमस्कार. हा, मला सरांची जोगवा मधली भूमिका फार आवडली होती. हॅलो. हो, तुमचा आवाज येतो आमच्यापर्यंत. सुमनजी बोला. हा, त्यांचे बरेचसे म्हणजे हे पाहिलेले आहेत पिक्चर, त्यांची भूमिका, पण जोगवा मधली मला खूप आवडली. नक्कीच. थँक्स फॉर कॉलिंग. जोगवा बद्दल जर पुन्हा विचार करायचा झाला तर जोगवा सारखं चॅलेंज स्वीकारावं असं उपेंद्र का वाटलं होतं? मला असं वाटतं की तो माझ्यासाठी ड्रीम रोल होता. म्हणजे मला प्रामाणिकपणे असं वाटतं की प्रत्येक ऍक्टर काहीतरी वेगळं, काहीतरी असं एक आयुष्यभर लोकांच्या स्मरणात राहील अशी भूमिका आपल्या हातून व्हावी असं त्याला नेहमीच वाटत असतं. आणि अशा खऱ्या अर्थाने एक ऍक्टरचा कस लागेल अशी भूमिका जोगवाच्या निमित्ताने आली होती माझ्याकडे. आणि आमच्या सगळ्यांसाठीच तो ड्रीम रोल झाला. जोगवाबद्दल मी तसंही अनेक वेळा बोललेलो आहे. इट वॉज अ ड्रीम प्रोजेक्ट आणि दॅट वॉज अ ड्रीम रोल. खरोखरच आहे. बरं, अपकमिंग प्रोजेक्टसाठी कशा प्रकारे प्रिपरेशन सध्या सुरू आहे? गेले कित्येक दिवस आम्ही हिंदीमध्ये तुला मिस करतोय खऱ्या अर्थानं, कारण हिंदीमध्ये केलेल्या भूमिका आणि ज्यावेळेला त्या मोठ्या स्क्रीनवरती आम्ही आमच्या उपेंद्रला बघतो त्यावेळेला आमचाही ऊर भरून येतो अभिमानानं, स्वाभिमानानं, त्यावेळेला की एक अस्सल कलाकार जो आहे तो त्या ठिकाणी पोहोचलेला आहे. नाही, बरोबर आहे. पण काय आहे की म्हणजे बऱ्याच मधुर बरोबर 3 फिल्म्स केल्या, रामगोपाल वर्माबरोबर यांच्याबरोबर 4 फिल्म्स केल्या, आणि फॉर्च्युनेटली आपण असं म्हणूया की सध्या मराठीत इतकं जास्त चांगलं काम चाललेलं आहे की मग हिंदीमधलं एक केवळ ते हिंदीतलं आहे किंवा केवळ ते बॉलिवूडचं आहे म्हणून त्यातला कुठला तरी साधा रोल करण्यापेक्षा मला मराठी हार्ड हिटिंग कॉन्टेंट ओरिएंटेड फिल्ममधला इकडचे सकस रोल, इकडच्या सकस कथा ज्या आहेत त्यात काम करायला जास्त आनंद वाटतो. ऑफकोर्स हिंदीचं पण प्लॅनिंग चालू आहे. काही गोष्टी पाईपलाईनमध्ये आहेत. लवकरच हिंदी चित्रपटात सुद्धा मी भेटायला येईनच तुम्हाला. बरं, वर्ध्याहून रसपाल शेंद्रे आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. रसपाल, विचारा आपला प्रश्न. सर, मी रसपाल शेंद्रे बोलतोय, वर्धा. बोला बोला. सर, मला एक आपला प्रश्न करायचा की आपण जो जोगवा चित्रपट केलेला आहे,
आणि जर जेव्हा चित्रपटामध्ये आपण जी भूमिका केली आहे, त्या चित्रपटामुळे मराठी चित्रपटामध्ये आपलं खूप मोठं नाव झालेलं आहे. हा रोल करत असताना आपला काय अनुभव आहे, काय सांगाल? काही खास अनुभव आहे का तो रोल साकारताना, ती भूमिका करताना? जसं मी आता विशालशी बोलत होतो रसपाल, की तो माझ्यासाठी ड्रीम रोल होता. आणि माझा मित्र राजीव पाटील, बेसिकली त्याच्या मनात असं काहीतरी होतं की तो मला म्हणाला होता की खऱ्या अर्थाने तुझा ऍक्टिंगचा कस लागेल अशी भूमिका मी तुला देणार. आणि ज्या दिवशी त्यांनी जोगवा साईन केला ॲज अ डिरेक्टर, त्या दिवशी तो घरी आला आणि मला म्हणाला की आता मी तुला हा रोल करायला सांगतो. आता तुझ्यात जर का खरंच सॉलिड ताकदवान ऍक्टर असेल ना, तर तू हा रोल करून दाखव. आणि मलाही असं वाटलं की खऱ्या अर्थाने ऍक्टरचा कस लागेल अशीच ती ऑफर होती. आणि सगळीच भट्टी मस्त जमली आमची, आणि तो आमच्या सगळ्यांसाठीच एक मोठा एक ड्रीम प्रोजेक्ट झाला. बरं, पुण्याहून शेखर लोखंडे आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. तर विचारा शेखर आपला प्रश्न. सर नमस्कार. सर नमस्कार. सर तुमचं मुळशी पॅटर्न मधलं काम खूप आवडलं सर मला. आय लव्ह यू. थँक्यू सो मच. मी पण पोलीस खात्यातच आहे सर. खूप छान काम केलं सर तुम्ही. थँक्यू. आणखी काही विचारायचं आपल्याला? काय नाही सर, ठीक आहे सर, एवढंच विचारायचं होतं. भावी आयुष्यासाठी तुम्हाला शुभेच्छा सर. थँक्यू सो मच. आणि बेसिकली मुळशी पॅटर्न नंतर मला अनेक डिपार्टमेंट मधल्या मित्रांचे आणि यांचे फोन आले. बऱ्याच जणांना त्यातला जो विठ्ठल कडू आहे तो आमच्या डिपार्टमेंटमध्ये पण असा एक विठ्ठल कडू आहे असं ते म्हणतात. त्यामुळे मला वाटतं राजाराम म्हणून पुण्याचे एक जण आहेत, त्यांना आता डिपार्टमेंटमध्ये उपेंद्र लिमये या नावाने बोलवतात. तर मुळशी पॅटर्नचा एक खणखणीत फीडबॅक मिळाला. एक प्रवीण विठ्ठल तरडेची एक अफलातून फिल्म, आणि त्या फिल्ममधला एक खूप स्ट्रॉंग कॅरेक्टर मला करायला मिळालं. आणि पुण्यामध्ये आणि सगळी महाराष्ट्रातच धुमाकूळ घातला फिल्मने, आणि रिसीव्ह पण झाला. आता लवकरच ती हिंदीमध्ये पण येते आहे. अरे वा, क्या बात आहे. मात्र त्यापूर्वी मला एक प्रश्न विचारावा असं वाटतो की मराठीमध्ये सातत्यानं काही सिनेमे येतात आणि त्या सिनेमांमध्ये बऱ्याच वेळेला क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज केलेलंही पाहायला मिळतं. फार दर्जेदार सिनेमे येत नसल्याचंही पाहायला मिळतं. मग एक ओरड होते, एक बऱ्याच वेळेला बोललं जातं की मराठी प्रेक्षक जे ते पाठ फिरवतात. याला कोण कारणीभूत आहे? खरंच प्रेक्षक कारणीभूत आहेत की कलाकार कारणीभूत आहे, म्हणजे इंडस्ट्री कारणीभूत आहे? काय वाटतं? मी प्रेक्षकांना अजिबातच दोष देणार नाही. आणि ही सगळी जी कारणं आहेत ही डिफेन्स मेकॅनिझम मधून आलेली आहेत. की बेसिकली मला स्वतःला ऍक्टर म्हणून किंवा मला स्वतःला मराठी इंडस्ट्रीचा भाग म्हणून नेहमी हे असं वाटत राहिलं आहे की तुम्ही कलाकृतीच इतकी दर्जेदार करा की काहीही झालं तरी प्रेक्षक तुमचा चित्रपट बघायला थिएटरमध्ये येणारच आहे. त्यामुळे शासनाची मदत नाही, थिएटर्स करेक्ट मिळत नाहीत किंवा अशा अनेक गोष्टी आहेत. अशा तक्रारी करण्यापेक्षा मला कलाकार म्हणून असं वाटतं की आपण आपल्या कलाकृतीवर जास्तीत जास्त कॉन्सन्ट्रेट करावं, ती एवढी सॉलिड करावी, फिल्म एवढी उत्तम करावी, ती प्रेक्षकांना आवडेल अशी करावी. मग अशी काही कारणं आपल्याला शोधावी लागणारच नाहीत. बरं, इतकं रोखठोक जे बोलायला तुला आवडतं हा मुळात स्वभाव आहे का हे मी विचारणारच आहे. मात्र तत्पूर्वी एक फोन आणि एक कॉलर आपल्यावर जोडले गेलेले आहेत. मुंबईतून सुनील तावडकर आपल्यासोबत आहेत. विचारा सुनील. उपेंद्र सर, आम्हाला तुमच्या दमदार भूमिका तर आवडतातच. ओके. परंतु ह्या भूमिका करत असताना तुम्ही तुमच्या फॅमिलीला कसा वेळ देता ते जरा जाणून घ्यायचं. मग आता घरी बघत असतील तर खरंच आवडला असेल हा प्रश्न आणि खरं उत्तर द्यावं लागणार आहे. म्हणजे इनफॅक्ट माझी बायको मला असं म्हणाली होती, तू तर काही भेटतच नाहीस, तू तर आमच्या वाट्याला येतच नाहीस, तुला मी 2 ते 3 मध्ये कॉलच करते. मला वाटलं एखादा फोन तिसा येतोय की काय. पण आता कसं आहे की ती सवय झालेली आहे घरच्यांना आणि माझ्या मुलांनाही झालेली आहे. कारण की आमच्याकडे देर इज नो रुटीन ॲज सच. बऱ्याच वेळा असं होतं की दिवाळीची सुट्टी मुलांना असते तेव्हा आउटडोअरचा आमचा सीझन सुरू झालेला असतो, किंवा मेची सुट्टी जेव्हा लागलेली असते तेव्हा पावसाळ्याच्या आधीचं काम आम्हाला संपवायचं असतं. बऱ्याच वेळेला असं होतं की त्यांच्याकडे वेळ आहे आणि मी त्यांना वेळ देऊ शकत नाहीये. पण जसं वेळेचं गणित जमेल तसा मॅक्झिमम त्यांना वेळ देण्याचा मी प्रयत्न करत असतो. म्हणजे मला आठवतंय त्याप्रमाणे पहिल्यांदा तर माझी फॅमिली पुण्यात होती आणि मी मुंबईत येऊन स्ट्रगल करत होतो. माझं सगळं इकडे चालू होतं. माझा मुलगा जेमतेम 1-1.5 वर्षाचा होता आणि मी इतक्या कमी वेळा पुण्यात जायचो की तो मला काका म्हणून हाक मारायला लागला. कारण की इतका कमी वेळा मी पुण्यात यायचो की कधीतरी ह्यासारखा दिसतो तो माणूस आई आपल्याला काका म्हणून सांगते. त्यामुळे तो
मला सुद्धा काका म्हणायला लागला. ज्या दिवशी त्यांनी काका म्हणलं त्या दिवशी मी बॅगा भरल्या सगळ्यांच्या आणि इकडे आणून टाकलं. थोडा का होईना जरा जास्त मी त्यांना दिसेन, त्यांच्याशी भेटेन, बोलेन. पण हे होत राहतं आणि त्याची सवय लागली आहे. पण जमेल तसा वेळ काढून मॅक्झिमम त्यांच्याबरोबर असण्याचा प्रयत्न असतो. पुण्याहून प्रशांत देशमुख आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रशांत बोला. हॅलो प्रशांत, आवाज येतोय, बोला. उपेंद्र सर नमस्कार. नमस्कार. सर मला असा प्रश्न विचारायचा होता. हा. मी तुमचे 2-3 सिनेमे पाहिले आहेत. हा त्याच्यातून तुमची जी प्रचंड मेहनत आहे हा. ती दिसून येते सर. म्हणजे जेवढे हिंदी चित्रपटसृष्टीत लोक काम करतात, कलाकार करतात, तेवढीच मेहनत तुम्ही पण करता सर. मग मराठीमध्ये साऊथ सारखे मोठे अभिनेते का तयार होत नाही सर? म्हणजे जसे रजनीकांत मोठ्या प्रमाणामध्ये प्रसिद्ध झाले, तसे आपल्या मराठीमध्ये काय कमी पडतंय सर? तुम्ही मेहनत तर तेवढीच घेताय. चांगला प्रश्न प्रशांत. तुमचा प्रश्न आला माझ्या लक्षात. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, मी साऊथला काम केलेलं आहे. मी स्वतः एक तामिळ सिनेमा केलेला आहे. त्यामुळे मला ते कल्चर फार जवळून बघता आलं. आणि मी तुम्हाला सांगतो की मूलभूत फरक आपल्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये असा आहे की अन्न, वस्त्र, निवारा आणि सिनेमा ह्या साऊथच्या मूलभूत गरजा आहेत. तेवढ्या काही अजून आपल्या अन्न, वस्त्र, निवारा आणि मराठी सिनेमा अशा काही आपल्या प्रेक्षकांच्या अजून तरी दिसत नाहीयेत. पण आपले प्रेक्षक मराठी पिक्चरवर काम प्रेम कमी करतात असं मी अजिबातच म्हणणार नाही. हा, पण त्यांच्याकडे एक स्टारडम जास्त आहे आणि आपल्याकडे अजूनही कॉन्टेंट ओरिएंटेड चित्रपटांना जास्त प्राधान्य दिलं जातं किंवा त्या स्वीकारल्या जातात. आणि आपला शत्रू थोडासा असं नाही म्हणता येणार, पण बॉलिवूड म्हणजे आजही मराठी माणूस मराठी का हिंदी तर आधी हिंदीला प्रेफरन्स देतो. साऊथमध्ये तसं होत नाही. आधी ते त्यांच्या मातृभाषेतला चित्रपट ह्याला प्रेफरन्स देतात. ज्या दिवशी आपली मंडळी सुद्धा असा प्रेफरन्स आमच्या चित्रपटांना, आपल्या मराठी कलाकृतींना देतील, ते त्या दिवसांपासून सुद्धा एक तुम्ही म्हणताय त्या लेवलचं एक वेगळं ग्रँडर आपल्याकडे येऊ शकेल. मी दोष कोणालाच देणार नाही. मी फक्त एवढंच म्हणेन की आमचा प्रयत्न दर्जेदार कलाकृती प्रेक्षकांना समोर सादर करून तो प्रेक्षक संख्या जास्तीत जास्त कशी कालांतरात वाढेल याकडे राहील आणि त्या दृष्टीने आम्ही खूप प्रयत्न करू. थँक्यू सो मच. नक्कीच. पुढचे कॉलर आहेत पुन्हा एकदा पुण्यातून अरे, नामदेव नागर आपल्याबरोबर आहेत. नामदेव, विचारा. हा सर, मी नामदेव नागर बोलतोय पुण्याहून. नमस्कार. बोला. नमस्कार सर, मी तुमचा खूप मोठा फॅन आहे आणि ऍक्च्युली मला तुम्हाला एकच विचारायचंय की मी आमची दररोज म्हणजे माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये ऑलमोस्ट एव्हरीबडी तुमचं जोगवा मधलं जे गाणं आहे ते आमची सुरुवातच दिवसाची होती ते गाणं ऐकून. आणि ते म्युझिक आणि सॉन्ग तर आहेच उत्तम, पण तुमच्या डोळ्यातला अभिनय जो आहे तो आम्ही बघितल्यानंतर आमची सुरुवात होती दिवसाची. ओके. मी इंजिनियर आहे, डिझाईन इंजिनियर आहे मल्टीनॅशनल कंपनीमध्ये. पण त्या गाण्यातून आम्हाला इतकी एनर्जी भेटते आणि आमचा पूर्ण दिवस एकदम सुखकारी जातो. तर मला तुम्हाला हा प्रश्न विचारायचा असेल की तुम्ही डोळ्यामधून जे बोलता ती त्याची स्पेशल ट्रेनिंग घेतलेली आहे की इनबॉर्न ते एक ऍक्टिंग आहे तुमच्याकडे स्किल? नक्कीच नामदेव, तुमच्या प्रश्नाचं उत्तर घेऊयात. नामदेव, खूप इंटरेस्टिंग प्रश्न विचारला तुम्ही. म्हणजे याच्याच अनुसरून एक किस्सा सांगतो. मी अजय अतुल बरोबर एक कार्यक्रम होता, त्यांचा लाईव्ह शो होता आणि अनंत शिंदे त्यांनी आम्ही आदल्या दिवशी रिहर्सल करत असताना मला ह्याच गाण्याविषयी प्रश्न विचारला आणि ते मला म्हणाले की खरं सांग उपेंद्र रमे, तुम्ही तो शॉट लावून दिलेला आहे की नाही? म्हणजे त्याचं असं म्हणणं आहे की तो ते देहभान विसरून जी काही ती नशा सगळी आलेली आहे आणि त्या डोळ्यातनं ते सगळं आलंय हे शक्य नाही. तर मी त्यांना असं प्रामाणिकपणे उत्तर दिलं होतं, जे की खरंच उत्तर होतं, की मी म्हणालो की मुळात ते शब्द आणि अजय अतुल यांचं एक भन्नाट संगीत याच्यातच इतकी जादू आहे की वेगळ्या कुठल्या नशेचीच गरज नव्हती त्यावेळेला. आणि तुम्ही म्हणता त्याप्रमाणे तसं ट्रेनिंग वगैरे नाहीये. तायप्पा हा माझ्यासाठी अत्यंत एक वेगळा रोल होता आणि कधीही अशी संधी मिळत नाही. म्हणजे तुला मिळणारच नाहीये अशा पद्धतीचे सीन्स, अशा पद्धतीचे शॉट्स मला जोगवामध्ये पहिल्यांदा करायला मिळणार होते. त्यामुळे त्याच्यासाठी द बेस्ट काय करता येईल हा सगळा तो अटेम्प्ट होता आणि मी त्या संपूर्ण भूमिकेला उपेंद्र लेमय म्हणून सरेंडर झालो होतो किंवा शरण गेलो होतो असं समजूया. माझं 100% शरण जाणं असेल म्हणून ते डोळ्यात तुम्हाला पाहिजे तसं आलं असेल किंवा मला जे अपेक्षित होतं ते परफॉर्म करता आलं असेल. बरं, पुढचे कॉलर आहेत रुपेश शेलार पुण्याहून आहेत. अरे पुणे लाईन ब्लॉक.
येस, रुपेश बोला. हा सर, उपेंद्र सर मनापासून नमस्कार सर. नमस्कार. हा सर, मनापासून तुमचं फॅन आहे ऍक्च्युली. जोगा पिक्चर आणि जत्रा मला म्हणजे फार आवडलेले पिक्चर तुमचे. जत्रामध्ये तुमची ती कॉमेडी भूमिका होती, त्यातला तो डायलॉग मला अजूनही कधी गाणं लागलं ना त्या गाण्यातला तो डायलॉग बनण्यासाठी मी ते गाणं बघत असतो, पण तो डायलॉग मला ऐकायचा आहे. आणि एक महत्वाचा प्रश्न असा आहे की सर, काही असे बरेच स्ट्रगल कलाकार आहेत की त्यांना पुण्यातून मुंबईला गेल्यानंतर कामं मिळत नाही, का ते पुण्याचं म्हणलं की कामं डायरेक्ट रिजेक्ट होतं किंवा घेत नाही त्यांना. सो आमच्या स्ट्रगलर कलाकारांसाठी तुम्ही काय सांगा की कशा पद्धतीने आम्ही या क्षेत्रात काम करावं? ठीक आहे, सो त्याबद्दल गाईड केलं तर बरं होईल सर. नक्कीच रुपेश. रुपेश, थँक्यू व्हेरी मच सगळ्यात आधी. आणि आता कसं आहे की मी ज्या क्षणी किंवा ज्या काळामध्ये सुरुवात केली तेव्हा आम्हाला खरंच खूप ओपनिंग्स कमी होती. म्हणजे मी कधी विचारही केला नव्हता मी मराठी चित्रपटांमध्ये जाऊन काम करीन, कारण की व्यावसायिक मराठी चित्रपटांचं 92, 93, 94चं लक्षण काही फारसं बरं नव्हतं खरं सांगायचं झालं तर. पण काळ बदलत गेला, बरीचशी नवीन मंडळी आली, एक यंग जनरेशन वेगळ्याने आली आणि आम्हा सगळ्यांना ओपनिंग्स मिळाली. कला आणि ही कुठल्याच एका क्षेत्राची आणि शहराची मक्तेदारी असू शकत नाही. म्हणजे अगदी बीडमधनं सुद्धा आज माझ्याबरोबर हंसराज जगताप सारखा मुलगा आहे ज्याला एक नॅशनल अवॉर्ड मिळालेला आहे, तर तो पण आता माझ्याबरोबर सुरूसपाटामध्ये काम करतोय. कोकणातला एक मुलगा आहे, सांगलीचा एक मुलगा आहे, साताऱ्याचा एक मुलगा आहे. तर म्हणजे सुरूसपाटाचंच तुला मी उदाहरण देतो की अशी अख्खी टीम आहे. हे जे 7 हिरो आहेत आमच्या फिल्मचे, हे महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या रिजनमधनं आलेले आहेत आणि सगळेच त्यातले फॅन्टॅस्टिक आर्टिस्ट आहेत. त्यामुळे तू मुळात असं समजू नकोस की मुंबईशिवाय तरुणोपाय नाही आणि मुंबईत आलो तरच काहीतरी होईल. आता एवढी ओपनिंग्स आहेत, आज प्रत्येक माध्यम तुमच्या एका बटनावर आहे. त्यामुळे शेकडो ठिकाणी ऑडिशन्स होतात, त्या ऑडिशन्सची जाहिरात असते, तिकडे जायचं, स्वतः ऑडिशन द्यायचं. ऑडिशन दिल्यानंतर तुला ऍक्टर म्हणून तू किती बरा आहेस किंवा वाईट आहेस हे तुला कळेल. आणि मग जर का बरा नसशील तर मग काय सुधारायचं त्या दृष्टीने प्रयत्न केले पाहिजेत. तर आय विश यू ऑल द व्हेरी बेस्ट. इथं कोणी गॉडफादर नसतो, इथं कुठल्याही वशिल्याने काही होत नाही. गुड मॉर्निंग, हॅपी दिवाळी, हॅपी न्यू इयर ह्यांनी अशा मेसेजेसनी करिअर होत नाही. त्यासाठी तुम्हालाच कष्ट करायला लागतात. आणि आय विश यू ऑल द व्हेरी बेस्ट. खूप ओपनिंग्स आहेत, जरा नेटवर बघ. नक्कीच, आणि याविषयी मी आणखी चर्चा करणार आहेच. आणि त्याबरोबर रवींद्र कुडाळकर पुण्याहून आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत, त्यांच्याही प्रश्नाचं उत्तर आपण घेणार आहोत एका छोट्याशा ब्रेक नंतर. ब्रेक नंतर फॅन कॉलिंग मध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. अभिनेते उपेंद्र लिमये आपल्यासोबत आहे, तुम्ही त्यांना प्रश्न विचारू शकतात. वळूयात पुढच्या प्रश्नाकडे. पुण्यात रवींद्र कुडाळकर आहेत, विचारा रवींद्र आपला प्रश्न. नमस्कार उपेंद्रजी. नमस्कार. मी रवींद्र कुडाळकर पुण्याहून बोलतोय. बोला. खरं तुम्ही आपला नियमित चाहता आहे. आपला धीरगंभीर आवाज, आपली संवाद फेक आणि एकूणच आपलं व्यक्तिमत्व याच्या मी प्रेमात आहे. आणि आज उपेंद्रजी तुम्हाला एक प्लेझंट सरप्राईज आहे. तुम्ही भारतीय विद्यापीठाच्या यशवंतराव मोहिते महाविद्यालयाचे विद्यार्थी आहात. बरोबर. आणि तिथे असतानाचे तुमचे गुरुजन अरुण अडसूळ हे माझे उत्तम मित्र आहेत. सकाळी मी त्यांना सांगितलं की तुम्ही फॅन कॉलिंग मध्ये येणार आहात, तर त्यांनी सांगितलंय मला मेसेज द्यायला की तुम्हाला शुभेच्छा आणि तुम्हाला ब्लेसिंग सांगितलेले आहेत. थँक्यू. उपेंद्रजी, माझे 3 प्रश्न आहेत तुम्हाला. पहिला प्रश्न मला असा विचारायचा आहे की तुम्ही टिळकवाडी न्यू इंग्लिश स्कूलचे विद्यार्थी, तर तुम्ही शाळेमध्ये असताना तुमचं स्वभाव आणि व्यक्तिमत्व कसं होतं हा पहिला प्रश्न. दुसरं उपेंद्रजी, मला असं विचारायचं आहे की एकूणच तुमच्या या अभिनयाच्या कारकिर्दीमध्ये तुम्हाला कामाचं समाधान लाभलेला एखादा क्षण मला सांगू शकाल का? आणि तिसरा प्रश्न असा की अनेक चाहते तुम्हाला भेटत असतील, दाद देत असतील, मला देखील तुम्हाला भेटायची इच्छा आहे, फोटो काढायची इच्छा आहे, पण अजून भेटलं नाही. तर एखाद्या चाहत्याचा प्रसंग आम्हाला सांगाल का आवडलेला आपल्याला? धन्यवाद उपेंद्रजी. तुमचा पहिला प्रश्न असा होता रवींद्रजी की शाळेत असतानाच काय वगैरे. तर शाळेत असताना माझा अभ्यासापेक्षा
या एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीजमध्ये जास्त लक्ष होतं आणि फक्त माझी बॅच जरा हुशार मुलांची असल्यामुळे ढवळ्याबरोबर पावळ्या बांधला म्हणून जरा बरं चाललं होतं, बाकी काही नाही. पण मी रमायचो शाळेमध्ये सुद्धा, नाटकामध्येच, नाट्य चळवळीमध्येच, आणि रविवार सकाळ नाट्यवाचन स्पर्धा असेल किंवा जागरची प्रसंग नाट्य स्पर्धा असेल, आंतरशालेय नाट्य स्पर्धा असेल, या सगळ्या स्पर्धांमध्ये आणि गॅदरिंगमध्ये रमायचो मी. आणि खेळामध्ये प्रचंड रस होता मला. अजूनही मला क्रिकेट तेवढंच पॅशनेटली मी खेळण्याचा प्रयत्न करत असतो. तर एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज आणि नाटक या सगळ्या गोष्टींमध्ये मी शाळेत असताना प्रचंड रमलो होतो. दुसरा प्रश्न त्यांचा होता की अभिनय क्षेत्रामध्ये काम करत असताना एखादी कॉम्प्लिमेंट मिळालेली का, ज्यावेळेला चाहते भेटतात त्यावेळेला तसा सुखाहा वाटलेला क्षण की आपण अभिनय क्षेत्रात आहोत आणि ते सफल झालं? हा, नाही, त्याच्या आधी ते म्हणाले होते की अशी कुठली कलाकृती ज्यांनी आनंद दिला. तर असे फॉर्च्युनेटली बऱ्याच कलाकृती मला करायला मिळाल्या. अगदी सुरुवातीला मी ज्या 2 दिग्दर्शकांबरोबर काम केलं, अमोल पालेकर आणि डॉक्टर जब्बार पटेल, त्यामुळे मला मुक्तासारखी एक फिल्म करायला मिळाली डॉक्टरांबरोबर, अमोल पालेकरांबरोबर. मला त्या काळामध्ये बनगरवाडीसारखी एक फिल्म करायला मिळाली. त्याच्यानंतर मधुरबरोबर केलेल्या 2-3 फिल्म्स, चांदनी बार असेल किंवा पेज 3 असेल, ट्रॅफिक सिग्नल असेल, आणि माझा सगळ्यात आवडता दिग्दर्शक राजीव पाटील, याच्याबरोबर मी एक 3-4 फिल्म्स केल्या. तर ह्या ज्या सगळ्या फिल्म्स होत्या, ह्या ज्या सगळ्या कलाकृती होत्या, हे कलाकार म्हणून सुखावणारे क्षण असतात. आपण करतोय ते चांगल्या पद्धतीत रिसीव्ह होतोय, लोकांपर्यंत पोहोचतंय, आणि त्याची जेव्हा पावती मिळते तेव्हा आपण केलेल्या कष्टाचं चीज झालं असं वाटतं. कारण की शेवटी हे सगळं काही इगो मसाज किंवा स्वतःच्या सुखासाठी करत नसतो कुठलाही कलाकार. त्याला असं वाटत असतं की मी द बेस्ट काहीतरी एक परफॉर्म करावं आणि ते लोकांपर्यंत पोहोचावं, आणि चांगल्या पद्धतीत ते जर रिसीव्ह झालं तर मग कौतुकाची थाप तुमच्या पाठीवर पडते. आणि जेव्हा जेव्हा अशी कौतुकाची थाप पाठीवर पडते तेव्हा एक खूप सकारात्मक ऊर्जा मिळत असते. आणि फॅन्सच्या बाबतीत बोलायचं झालं तर टू बी व्हेरी ऑनेस्ट, माझे स्वतःचं असं म्हणणं आहे की मराठीमध्ये, म्हणजे मला असं विचारलं तुला स्टार व्हायचं आहे का ॲक्टर व्हायचं आहे, तर मला आजही ॲक्टर चांगला होण्याचा प्रयत्न चालू आहे. स्टार्स ते म्हणजे मी स्टार, म्हणजे मला थोडक्यात ॲक्टिंगचे जे फॅन आहेत ना, ॲक्टर म्हणून जे फॅन आहेत ना, त्यांचा मी प्रचंड आभारी आहे. कारण की त्यांच्याकडनं मिळणाऱ्या प्रतिसादामुळे, त्यांच्याकडनं मिळणाऱ्या प्रचंड प्रेमामुळे खूप एक पॉझिटिव्ह एनर्जी मिळत असते. आणि मग असे खूप मेल्स येत असतात, मेसेजेस येत असतात. म्हणजे काल मी कोल्हापूरला होतो तर तिथे एक प्रचंड एका रेडिओ मिर्चीच्या ऑफिसमध्ये गेलो आणि तिकडचा एक मुलगा मला म्हणला की सर मी तुमचा एवढा फॅन आहे, मी आजच काल रात्रीच 72व्यांदा जोगवा बघितली. असं लिहून कॅल्क्युलेट करणारे मंडळी असतात. कोणी फोटो पाठवतो, कोणी स्वतःच्या हाताने काढलेली चित्र पाठवतं, कविता पाठवतं. तर असं एक भरभरून प्रेम करत असतात लोक. एवढंच कशाला, टोलवर जाताना तो टोलवाला पण फॅन असतो, तो म्हणतो राहू दे ना साहेब. तर ते कधी कधी ते अघोरी असतं, अंगावरही येतं खूप प्रेम, पण लोक प्रचंड प्रेम करतात आणि आपण त्यांना काहीतरी एक चांगला आनंद देऊ शकतो याचं समाधान मिळतं. नक्कीच. मुंबईतून अभिलाष पारधे आहेत आपल्यासोबत. विचारा अभिलाष. सर नमस्कार. नमस्कार. मुळशी पॅटर्नच्या यशाबद्दल सर्वात अगोदर तुम्हाला हार्दिक शुभेच्छा सर. थँक्यू. आणि मला प्रश्न असा होता, हा जो तुमचा आवाज आहे याचे सगळ्यात जास्त फॅन्स फॉलोईंग आहे, ज्यांना तुमचा आवाज भरपूर आवडतो, हा तुमचा गॉड गिफ्टेड आहे की तुम्ही याच्यासाठी काहीतरी प्रॅक्टिस केली होती? आणि माझी एक इच्छा अशी सर की तुम्ही प्लीज मुळशी पॅटर्नचा एक डायलॉग आमच्यासाठी सादर करावा. अभिलाष, थँक्यू व्हेरी मच. तुमचा जो प्रश्न आहे की आवाजाच्या बाबतीत, तर अगदी प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर याच्यामध्ये माझं काहीही कर्तृत्व नाही. ती इट इज अ गॉड्स गिफ्ट आणि ती दैवी देणगी असं आपण म्हणूया. पण मी ज्या क्षेत्रामध्ये काम करतोय अशा क्षेत्रामध्ये ह्या आवाजाला खूप महत्त्व असतं. त्यामुळे या आवाजाचा मला भन्नाट वापर वेगवेगळ्या कॅरेक्टर्सच्या निमित्ताने करायला मिळतो आणि तो माझ्या पद्धतीने करण्याचा मी प्रयत्न करत असतो. आणि दुसरा प्रश्न तुमचा मुळशी पॅटर्नचा, तर प्लीज डायलॉग बिलॉग म्हणायला लावू नका. आमचा प्रेक्षक आहे ना, कधीतरी आर्टिस्ट भेटला की असं करायला लावतो, मग तो थिएटरमध्ये जात नाही. मी आत्ता विशालला ओरडून सांगतोय थिएटरमध्ये आमचा ऑडियन्स यावा म्हणून आम्ही प्रयत्न करणार. त्यामुळे पुन्हा एकदा थिएटरमध्ये जाऊन बघा मुळशी पॅटर्न, असं भेटला म्हणून बोलणार डायलॉग असं. बरोबर. पुढची संधी प्रेक्षकांना तुला आणखी भेटण्यासाठी आहे, ती म्हणजे सूर सपाटा या चित्रपटातून. आणि त्यातली जी भूमिका आहे त्याचा ट्रेलर पाहिल्यानंतर फार वेगळ्या स्वरूपाची वाटते, कारण गावातील मुलं आहेत सोबत, त्यांना शिस्त लावणं वगैरे वगैरे. अंदाज पूर्ण येत नसला तरी नेमकं काय आहे?
जसं ट्रेलरवरून दिसतंय की एक अस्सल मातीतली कलाकृती आहे आणि मंगेश कंठाळे या चित्रपटाचा दिग्दर्शक त्यांनी नरेट केल्या केल्या मी त्याला म्हणलं मी ही फिल्म करतोय, कारण की पुन्हा एकदा एक अस्सल मातीतली कलाकृती, त्याच्यातला एक अण्णा भोसले नावाचं एक अत्यंत ऑथर बॅक असं कॅरेक्टर आणि आपल्या ट्रेलरवरून आपल्याला अंदाज येत असेल की त्याचा प्रचंड अवतार झालेला आहे, तो उद्ध्वस्त असा काहीतरी दिसतोय, तो ह्यांचा प्रशिक्षक पण दिसतोय पण त्याला स्वतःला नीट चालता येत नाही, हातात काठी आहे, तो लंगडत लंगडत चालतोय. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं फिल्म बघितल्यावर मिळेल. प्लीज थिएटरमध्ये जाऊन बघा. अस्सल मातीतली एक कलाकृती तुम्हाला भेटायला येते 21 तारखेला. थिएटरमध्ये जाऊन बघा. एक दर्जेदार कलाकृती बघितल्याचा आनंद नक्की मिळेल. एक पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन जायची असेल तर थिएटरमध्ये जाऊन बघा सूर सपाटा. नक्कीच. खूप खूप धन्यवाद. तुम्ही आलात आणि वेळात वेळ काढून आमच्या सर्व प्रेक्षकांशी दिलखुलास अशा गप्पा केल्यात त्यासाठी थँक्यू सो मच. मंडळ आपला अत्यंत आभारी आहे. थँक्यू. तर फॅन कॉलिंगमध्ये आता वेळ झाली इथंच थांबण्याची. मात्र तुम्ही पाहत राहा जय महाराष्ट्र.